Hi friends, once again welcome back in our educational channel that is Precise Electronics. What is Precise Electronics? It is a YouTube channel. आता या channel मध्ये आपण काय करतोय? In this YouTube channel we are going to study the FYJC and SYJC electronics theory lectures as well as the FYJC and SYJC practical lectures आणि आपण त्याच्यामध्ये अजून बरंच काय काय वेगवेगळे टॉपिक्स पण कव्हर करणार आहोत. आजचा जो आपला लेक्चर जो आहे त्यात आपण स्टडी करतोय 12वीचा आपल्या SYJC इलेक्ट्रॉनिक्स मधला लास्ट चॅप्टर दॅट इज मॉडर्न इलेक्ट्रॉनिक्स कम्युनिकेशन. त्यात आपण स्टडी करतोय आज टाइप्स ऑफ communication system, types of communications. In previous video lecture we had already studied the block diagram of communication system. Communication काय म्हणजे काय म्हटलं आपण, जे आपण दोघांमध्ये जेव्हा आपण इंटरॅक्शन करतो दोन नोड्स मध्ये किंवा दोन सेंटर्स मध्ये, तेव्हा त्याला म्हणायचं कम्युनिकेशन. कम्युनिकेशन इज अ ब्रांच ऑफ इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर इन विच वी आर गोइंग टू स्टडी द वेरियस टाइप्स ऑफ इलेक्ट्रॉनिक्स अप्लायन्स. हे सगळं आपण मागच्या लेक्चर्समध्ये सगळं स्टडी केलेलं आहे. आज आपण स्टडी करतोय वेगवेगळ्या टाईपच्या कम्युनिकेशन्स. आता कम्युनिकेशनचे टाइप्स जे आहेत कुठले कुठले आहेत? सो देअर आर बेसिकली 3 टाइप्स ऑफ कम्युनिकेशन्स. कुठले कुठले 3 टाइप्स आपण बघतोय? तर पहिली जी आहे दॅट इज नोन ॲज वन वे कम्युनिकेशन और टू वे कम्युनिकेशन. वन वे विच इज नोन ॲज अ सिम्प्लेक्स कम्युनिकेशन और टू वे which is known as a duplex communication. So that is the first type of communication, simplex communication and the duplex communication. The second type of communication is known as the analog communication and a digital communication. म्हणजे अनालॉग पण स्टडी करतोय आपण आणि डिजिटल म्हणजे काय, तर आपण त्याला जो सिग्नल अप्लाय करतो तो अनालॉग असेल तर अनालॉग कम्युनिकेशन. इफ इट इज अ डिजिटल सिग्नल देन इट इज नोन एज अ डिजिटल कम्युनिकेशन. The next type of communication is baseband communication and modulated signal transmission communication. So friends, there are 3 types of communications. आपल्याला पहिली बघायची आहे simplex communication, then duplex communication, त्यानंतर सेकंड टाइप मध्ये analog communication, then digital communication आणि थर्ड टाइप आपण सिग्नल कसा ट्रान्समिट करतोय त्याप्रमाणे दोन टाइप्स, दॅट इज अ बेसबँड कम्युनिकेशन अँड मॉड्युलेटेड सिग्नल ट्रान्समिशन कम्युनिकेशन. सो फर्स्ट काय म्हटलं, फर्स्ट आपण सिम्प्लेक्स कम्युनिकेशन और इट इज नोन एज अ वन वे कम्युनिकेशन. म्हणजे आता इट इज वन वे कम्युनिकेशन म्हणजे आपलं झालं क्लिअर झालं की ज्या कम्युनिकेशनमध्ये सिग्नल हा एका डिरेक्शनने ट्रान्सफर होतो, मूव्ह होतो, त्याला म्हटलं आपण वन वे कम्युनिकेशन. इट इज अ टाइप इन विच सिग्नल ट्रॅव्हल्स ओनली इन वन डिरेक्शन, म्हणजे एकाच डिरेक्शनने. देर विल बी नो फीडबॅक, नो रिप्लाय फ्रॉम द रिसिव्हिंग स्टेशन, म्हणून त्याला म्हटलं आपण सिम्प्लेक्स कम्युनिकेशन. सिंपल वन वे, एकाकडून दुसरीकडे, दॅट इज अ सिंपल कम्युनिकेशन, सिम्प्लेक्स कम्युनिकेशन. अँड ॲज द सिग्नल ट्रान्सफर फ्रॉम वन इन ओनली वन डिरेक्शन इट इज नोन ॲज वन वे कम्युनिकेशन. फ्रेंड्स त्याचं एक्झाम्पल मी आपल्या टेलिव्हिजन कम्युनिकेशन. टीव्ही, आपण टीव्ही मध्ये काय करतो, तुमचा जो ट्रान्समीटर जो असेल टीव्ही स्टुडिओ, त्यातून टीव्ही ट्रान्समीटरला सिग्नल दिला जातो, टीव्ही ट्रान्समीटर सिग्नल ट्रान्समिट करतो थ्रू सॅटेलाइट और थ्रू अँटेनाज. म्हणजे पूर्वी आपण जे वापरायचो अँटेना असायचे, आता काय करतो आपण इन नाऊ डेज इन मॉडर्न कम्युनिकेशन आपण सॅटेलाइट वापरतो. तुम्ही कुठलाही टाटा स्काय घ्या, त्यानंतर मी आपण DTH जे म्हणतो डायरेक्ट टू होम, त्यात काय करतो आपण वरती आपल्या घराच्या वरती आपण एक डिश लावलेली असते आणि त्या डिशमधून आपण सिग्नल रिसिव्ह करतो, तो आपल्या रिसिव्हरला देतो. पण याच्यामध्ये आपण सिग्नल रिसिव्ह करतो, आपण परत त्या डिशमधून सिग्नल रिट्रान्समिट नाही करत, म्हणून त्याला म्हटलं इट इज अ वन वे कम्युनिकेशन. दुसरं एक्झाम्पल रेडिओ. सो रेडिओ अँड टेलिव्हिजन कम्युनिकेशन इज अ एक्झाम्पल ऑफ वन वे कम्युनिकेशन, सिम्प्लेक्स कम्युनिकेशन. कारण रेडिओमध्ये पण आपण गाणं ऐकतो, आपण त्या रेडिओमधून बोलून काही सिग्नल ट्रान्सफर नाही करत. सो सिम्प्लेक्स कम्युनिकेशन, वन वे कम्युनिकेशन, त्याचं एक्झाम्पल रेडिओ अँड TV ब्रॉडकास्टिंग, टेलिव्हिजन्स. सेकंड टाईप जो आहे दॅट इज अ ड्युप्लेक्स कम्युनिकेशन. आता जो ड्युप्लेक्स कम्युनिकेशन जे याच्यात दोन टाईप्स आहेत. फर्स्ट हाफ ड्युप्लेक्स अँड सेकंड फुल ड्युप्लेक्स. हाफ ड्युप्लेक्स म्हणजे काय, तर हाफ ड्युप्लेक्समध्ये आपण सिग्नल ट्रान्समिट करतो, रिसिव्हिंगमध्ये जो आहे तो जो रिसिव्हर जो असतो सिग्नल रिसिव्ह करतो, बट इट विल नॉट एबल टू गिव्ह द रिप्लाय ॲट द सेम टाईम. म्हणजे आपण सिग्नल ट्रान्सफर करतो, ट्रान्समिट करतो, तो दुसरा स्टेशन रिसिव्ह करतो, पण तो जो रिसिव्ह करतो तो लगेच रिप्लाय आपल्याला देत नाही. तो पहिला जेव्हा सिग्नल सेंड करतो तो थांबतो, तेव्हा तो रिप्लाय करतो. याचा बेस्ट एक्झाम्पल म्हणजे यावर रेडिओ सेट्स यूज बाय मिलिटरी, रेडिओ सेट यूज बाय पोलीस, त्याला आपण वॉकी टॉकी जो म्हणतो, तो वॉकी टॉकी जो आहे
तो जो आहे इट इज अ एक्झाम्पल ऑफ हाफ ड्युप्लेक्स. कारण त्याच्यात एक्झाम्पल असतं बघा, आपण टी व्हीवर वगैरे बघतो, एखादा मिलिटरी पर्सन दुसऱ्याला जेव्हा सिग्नल देतो तेव्हा तो बोलतो डेल्टा वन कॉलिंग किंवा अल्फा वन कॉलिंग, आणि मग पलीकडचा यस डेल्टा वन त्याला काहीतरी कोड त्याला आन्सर देतो, आणि मग डेल्टा वन जो सिग्नल असेल तो सिग्नल ट्रान्समिट करतो. अल्फा वन जो असेल, मी डेल्टा आणि अल्फा हे आपण एक्झाम्पल घेतलेत. सो डेल्टा वन काय करतो, सिग्नल ट्रान्समिट करतो, जो असेल कोड तो फॉरवर्ड करतो. अल्फा वन तो कोड रिसिव्ह करतो आणि मग तो त्याचा रिप्लाय देतो. एका वेळेला शक्य नाहीये, म्हणून त्याला म्हटलं आपण हाफ ड्युप्लेक्स. मे इफ टू एंड्स दॅट इज अ ट्रान्समीटर अँड रिसिव्हर रिस्पॉन्स अल्टरनेटली, सायमल्टेनियस नाही, अल्टरनेटली. एक बोलला की दुसरा बोलणार, एक बोलला की दुसरा, एका पाठोपाठ एक. त्याला म्हटलं आपण हाफ ड्युप्लेक्स. द एक्झाम्पल त्याचं जे म्हटलंय, द वन पर्सन ट्रान्समिट द सिग्नल ॲट द टाइम, देन द अदर पर्सन रिप्लायज, इट इज नोन ॲज हाफ ड्युप्लेक्स. Example of half duplex is a mobile radio set used by police or मिलिटरी. मी आपण म्हटलं वायरलेस सेट जो असतो त्या वायरलेस सेटने आपल्याला बोलता येतं, दॅट इज हाफ ड्युप्लेक्स. द सेकंड टाईप ऑफ कम्युनिकेशन दॅट इज अ फुल ड्युप्लेक्स. आता फुल ड्युप्लेक्स म्हणजे काय, तर दोन्ही ट्रान्समिटिंग एंड अँड द रिसिव्हिंग एंड बोथ द एंड कम्युनिकेट सायमल्टेनियसली. दोन्ही एका वेळेला बोलतायत, टू एंड्स. मी फोन लावला एकाला, एकाबरोबर बोलतोय, तो पलीकडचा मला त्याच वेळेला रिप्लाय देतो. मी तो माझं ऐकून नाही घेत आहे बाबा, हां सर काय बोलले, यस आता आपण उत्तर देऊ. तो मध्ये बोलतोय, मी त्याचं कम्युनिकेशन काय झालं, कंटिन्यू झालं. मी काय म्हटलं, बोथ द एंड दॅट इज अ ट्रान्समिटिंग एंड अँड रिसिव्हिंग एंड ट्रान्समिट अँड रिसिव्ह द सिग्नल सायमल्टेनियसली, इट इज नोन ॲज फुल ड्युप्लेक्स. त्याचं एक्झाम्पल मग अशी मी बोललोच, मी समोरच्याला फोन लावला की समोरचा जेव्हा फोन रिसिव्ह करतो, फोन तुमचा टेलिफोन असेल किंवा मोबाईल असेल, काही असेल, तो एका वेळेला तो समोरचा पण माझ्याबरोबर बोलतोय. सो दॅट इज अ एक्झाम्पल ऑफ फुल ड्युप्लेक्स. मग टेलिफोन सर्व्हिस इज एक्झाम्पल ऑफ फुल ड्युप्लेक्स. नेक्स्ट, the type of communication as per the input signal, that is a first analog communication. आता analog, what is analog? Analog is a type of signal. म्हणजे काय असतो हे आपण मागे स्टडी केलंय पेपर सेकंड मधल्या A to D मध्ये. कंटिन्युअस वेरिंग सिग्नल जर आपण अप्लाय केला, म्हणजे कंटिन्युअस वेरिंग म्हणजे ज्या सिग्नलचा अँप्लिट्यूड कंटिन्यू वेरी होतोय, फ्रिक्वेन्सी ऑल्सो गेट वेरी, दॅट सिग्नल्स आर नोन ॲज अॅनालॉग सिग्नल. आणि जेव्हा आपण हा सिग्नल ट्रान्समिट करतो तेव्हा त्याला म्हणायचं अॅनालॉग कम्युनिकेशन. काय म्हटलं, इन दिस कम्युनिकेशन अॅनालॉग सिग्नल दॅट इज कंटिन्युअस वेरिंग करंट और वोल्टेज इज ट्रान्समिटेड, देन दिस कम्युनिकेशन इज नोन ॲज अॅनालॉग सिग्नल. त्याचं एक्झाम्पल, आता आपण कम्युनिकेट करतोय, बोलतोय, इथे मी मायक्रोफोन वापरलाय. मायक्रोफोनचं फंक्शन काय आहे, इट इज अ ट्रान्सड्युसर विच कन्वर्ट दॅट ऑडिओ सिग्नल इंटू इलेक्ट्रिक सिग्नल. आता हा जो इलेक्ट्रिक सिग्नल जर आपण त्याचा ग्राफ स्टडी केला, तो कसा मिळणार आपल्याला, कंटिन्यू वेरिंग मिळणार. म्हणजे बोलताना आपण ज्याप्रमाणे बोलतो त्याप्रमाणे तुमचा सिग्नल जो आहे त्याचा अँप्लिट्यूड आणि फ्रिक्वेन्सी बोथ गेट वेरी. मग या सिग्नल काय म्हटलं आपण, दिस सिग्नल इज नोन ॲज अ अॅनालॉग सिग्नल, अँड वेन दिस सिग्नल इज ट्रान्समिटेड इट इज नोन ॲज अॅनालॉग कम्युनिकेशन. आता याचं एक्झाम्पल काय दिलेलं आहे, तर रेडिओ अँड टी व्ही कम्युनिकेशन इज एक्झाम्पल ऑफ अॅनालॉग कम्युनिकेशन. बट आता जे आपण रेडिओ कम्युनिकेशन यूज करतो किंवा आता जे आपण टेलिव्हिजन कम्युनिकेशन जे आहे हे अॅनालॉग कम्युनिकेशन नाही आहे. कारण आता मगाशीच म्हटलं आपण, वरती आपण डिश अँटेना लावली आहे घराच्या काय म्हणू आपण रूफवरती, टेरेसवरती. तो सिग्नल जो आपण रिसिव्ह करतो थ्रू सॅटेलाइट, तो सिग्नल जो असतो तो डिजिटल सिग्नल असतो. का आता आपल्या घरामध्ये आपण जे सेट टॉप बॉक्स वापरतो ते HD असतात, हाय डेफिनेशन, किंवा अजून आपण 4K यूज करतो. मग हे जे सेट टॉप बॉक्स असतात त्याला जो सिग्नल येतो, रिसिव्ह करतो आपण, तो तुमचा सिग्नल असतो डिजिटल सिग्नल. त्यामुळे आत्ताच्या लेटेस्ट कम्युनिकेशनमध्ये, लेटेस्ट म्हणजे या गेल्या 4-5-10 वर्षांमधले जे कम्युनिकेशन जे आहे त्यामधला जो रेडिओ आणि टेलिव्हिजन कम्युनिकेशन जो आहे इट इज बेसिकली डिजिटल कम्युनिकेशन. का आता रेडिओ कम्युनिकेशनमध्ये पण आपण FM वरची गाणी ऐकतो, फ्रिक्वेन्सी मॉड्युलेशन स्टेशनवरची, म्हणजे 92.7, 90. काय अजून वेगळे चॅनल्स असतात, रेडिओ FM, रेडिओ मिर्ची, रेडिओ गोल्ड, FM गोल्ड, एक्सेट्रा एक्सेट्रा. मग हे जे चॅनल जे आहेत, ऑल दी चॅनल टेलिकास्ट द डिजिटल सिग्नल्स. कसं काय केलं जातं, काय होतं, हे आपल्याला पुढे नेक्स्ट याच्यामध्ये स्टडी करा. म्हणजे याच आपण ही जी सिरीज जी आहे यात आपण तो पार्ट स्टडी करणार आहोत, हाऊ दॅट डिजिटल सिग्नल इज ट्रान्समिटेड FM मध्ये आणि पुढच्या पार्ट्स म्हणजे सॅटेलाइट्समध्ये आपल्याला स्टडी करायचं आहे. सो रेडिओ अँड TV कम्युनिकेशन इज द एक्झाम्पल ऑफ अॅनालॉग कम्युनिकेशन. नेक्स्ट ऑब्वियसली सेकंड टाईप दॅट इज डिजिटल कम्युनिकेशन. तर डिजिटल कम्युनिकेशन मीन्स when we are going to transmit the digital signal then it is known as a digital communication.
आता डिजिटल कम्युनिकेशनला डिजिटल सिग्नल कुठला? सिग्नल विच हॅज कॉन्स्टंट अँप्लिट्यूड अँड कॉन्स्टंट फ्रिक्वेन्सी. मी आपण स्टडी केलंय 0 दॅट इज 0 वोल्ट, 1 दॅट इज 5 वोल्ट. म्हणजे जेव्हा आपण तो सिग्नल 0 आणि 5 वोल्टच्याच रेंजमध्ये ट्रान्समिट करतोय आणि त्यावेळेला जी फ्रिक्वेन्सी वापरतो आपण, सिग्नल वापरतो, त्याला आपण क्लॉक सिग्नल म्हटलंय. क्लॉक म्हणजे स्क्वेअर वेव्ह, स्क्वेअर वेव्ह सिग्नल विच हॅज अ कॉन्स्टंट अँप्लिट्यूड अँड कॉन्स्टंट फ्रिक्वेन्सी. फ्रिक्वेन्सी पण कॉन्स्टंट असते आणि मग तो सिग्नल जेव्हा आपण ट्रान्समिट करतो, देन दॅट कम्युनिकेशन इज नोन एज डिजिटल कम्युनिकेशन. म्हणजे आता आता आपण जे कम्युनिकेट करतोय, तुमच्यापर्यंत जोपर्यंत मी पोहोचतोय, त्याला काय केलं आपण? दॅट इज एक्झाम्पल ऑफ डिजिटल कम्युनिकेशन. हाऊ इट इज डिजिटल कम्युनिकेशन? कारण इथे काय केलं, हा मायक्रोफोन वापरला, मायक्रोफोनने सिग्नलला कन्वर्ट केला इलेक्ट्रिक फॉर्मॅटमध्ये. तो इलेक्ट्रिक सिग्नल जो आहे, दॅट अनालॉग सिग्नल इज अप्लाइड टू दिस प्रोसेसर. मी इथे मी जो सेटअप वापरतोय त्यामध्ये जो प्रोसेसर आहे, तो प्रोसेसर त्या सिग्नलला डिजिटलमध्ये कन्वर्ट करतोय आणि मग तो सिग्नल, डिजिटल सिग्नल म्हणजे माझा ऑडिओ अँड द व्हिडिओ बोथ आर मिक्स्ड इन दॅट प्रोसेसर. आपण जो काय एक सॉफ्टवेअर मी यूज करतोय, त्या सॉफ्टवेअरमध्ये तो मिक्स करून तो काय करतो आपण, थ्रू यूट्यूब तुम्हाला टेलिकास्ट होतोय. म्हणजे तुम्ही यूट्यूबवरती पिक्चर बघताय, लाईव्ह बघत असाल किंवा रेकॉर्डेड बघत असाल, पण तो सिग्नल काय झाला, तो सिग्नल तुमचा 0 अँड 1 फॉर्मॅटमध्ये ट्रान्समिट झाला आणि तो सिग्नल तुमच्याकडे रिसिव्ह केला गेला आणि तुमच्याकडे काय केलं, तुम्ही जो काय मोबाईल वापरताय किंवा लॅपटॉप वापरताय, त्याला परत काय केलं आपण, कन्वर्ट केलं अॅनालॉग फॉर्मॅटमध्ये आणि आपण तो रीड करतोय किंवा स्पीकर लावलाय आपण. स्पीकर काय करतो, इट यूज ऑडिओ आउटपुट आणि ऑडिओ आउटपुट इज अॅनालॉग सिग्नल. म्हणजे इथे काय केलं आपण, इन दिस केस वी आर गोइंग टू ट्रान्समिट द सिग्नल विच इज इन फॉर्मॅट ऑफ 0 अँड 1 हॅव्हिंग द कॉन्स्टंट फ्रिक्वेन्सी. दिस कम्युनिकेशन इज नोन एज डिजिटल कम्युनिकेशन. त्याचं एक्झाम्पल इंटरनेट. आता आपण यूट्यूब जे बघतोय ते यूट्यूब तुमचं थ्रू इंटरनेटच कनेक्ट होतं. सो इंटरनेट इट इज एक्झाम्पल ऑफ डिजिटल कम्युनिकेशन. फॅक्स, आपण फॅक्स करतो. पूर्वी आपण लेटर लिहायचो हाताने आणि तो मेल करून आपण पाठवून द्यावं. आता काय करतो आपण, फॅक्स करतो किंवा आपण ईमेल करतो. आता इलेक्ट्रॉनिक मेल म्हटलं, आपण ईमेल करतो. सेलफोन जो आपण वापरतो, तो सेलफोन पण काही आहे, इट इज ऑल्सो डिजिटल कम्युनिकेशन. कारण सेलफोनमध्ये बघा तुम्हाला साऊंड क्वालिटी आणि म्हणजे ऑडिओ अँड व्हिडिओ क्वालिटीज एक्सलंट मिळते. कारण डिजिटल कम्युनिकेशनमध्ये देर विल बी नो डिस्टॉर्शन, देर विल बी नो नॉईज. नॉईज नाही, डिस्टॉर्शन नाही, आउटपुट एकदम क्लिअर. का? कारण तो डिजिटल आहे. त्याला काही बँड्स, गार्ड बँड्स वापरलेले असतात. कसे गार्ड बँड्स वापरतात? वाय वी आर गेटिंग अ क्लिअर ट्रान्समिशन. आउटपुट क्लिअर काय येतं, साऊंड क्लिअर काय येतो, एकदम एक्सलंट काय येतो, हे आपल्याला पुढे स्टडी करायचं या सिरीजमध्ये. सो इंटरनेट सर्व्हिस, द फॅक्स, सेलफोन्स आर दी एक्झाम्पल्स ऑफ दिस डिजिटल कम्युनिकेशन. नेक्स्ट कम्युनिकेशन जो आपण बघतोय तो आहे तुमचं बेस बँड कम्युनिकेशन. बेस बँड म्हणजे काय, ज्या वेळेला सिग्नल आपण ट्रान्समिट करतो तेव्हा कुठलीच प्रोसेस नाही करत. म्हणजे कुठली प्रोसेस, आता आपण ऍक्च्युली जेव्हा बोलतो रेग्युलर बोलताना, तेव्हा आपण काय करतो, आपण डायरेक्ट बोलतो ना. मग त्याच्यात कुठलं प्रोसेस केली का नाही, तर त्याला म्हणणार आपण बेस बँड कम्युनिकेशन. म्हणजे आपण जनरली गप्पा मारतोय, तर गप्पा मारताना बोलताना जे कम्युनिकेशन असतं दॅट इज बेस बँड कम्युनिकेशन. बट आपण स्टडी करतो इलेक्ट्रॉनिक कम्युनिकेशन. मग ते इलेक्ट्रॉनिक कम्युनिकेशन झालं का, तर नाही. इन इलेक्ट्रॉनिक कम्युनिकेशन वी हॅव टू यूज इलेक्ट्रॉनिक अप्लायन्सेस. आपल्याला मायक्रोफोन वापरायचं आहे, आपल्याला स्पीकर वापरायचं आहे, मग त्याला म्हटलं आपण इलेक्ट्रॉनिक कम्युनिकेशन. मग आता हा बेसबँड कम्युनिकेशन काय असतो, तर ज्याच्यामध्ये आपण काय करतो, सिग्नलला प्रोसेस नाही करत. सिग्नल हा डायरेक्ट म्हणजे तुमचा जो इलेक्ट्रिकल फॉर्मॅट मी इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ज मी त्याला डायरेक्ट आपण ट्रान्समिट करतो. मी त्याला कुठलीही प्रोसेस नाही करत. दॅट सिग्नल मी काय म्हटलं, कम्युनिकेशन इन विच सिग्नल इज ट्रान्समिटेड डायरेक्टली ओव्हर द मीडियम. आपण डायरेक्ट तो सोडून दिला तुमच्या मीडियममध्ये, एअर तो सिग्नल कॅरी करून जाईल, देन दॅट सिग्नल इज नोन एज अ बेस बँड कम्युनिकेशन. आपण आपलं एक्झाम्पल जर घेतलं तर आपण डेली लाईफ म्हणजे गप्पा मारतो, बोलतो, दॅट इज एक्झाम्पल ऑफ बेस बँड कम्युनिकेशन. आता पुढे त्याचं दुसरं एक्झाम्पल दिलं टेलिफोन कम्युनिकेशन. टेलिफोन कम्युनिकेशन काय करतात, आमचा जो मायक्रोफोन जो असतो टेलिफोनमधला, टेलिफोन आपण मोबाईल नाही कन्सिडर करतो, टेलिफोन. त्या टेलिफोनमधला जो तुमचा मायक्रोफोन असतो, तो सिग्नल रिसिव्ह करतो, त्याला इलेक्ट्रिक कन्वर्ट करतो आणि तो जो इलेक्ट्रिक सिग्नल जो आहे, ती जी पल्स जी आहे, ते आपण डायरेक्ट थ्रू टेलिफोन लाईन्स टेलिफोन एक्सचेंजला कनेक्ट करतो आणि टेलिफोन एक्सचेंज तो सिग्नल आपण ज्याला कॉल करतोय त्याला तो कनेक्ट होतो आणि तो सिग्नल त्याला त्या इलेक्ट्रिकल फॉर्मॅटमध्ये प्रोव्हाइड केला जातो. आणि मग त्याच्या तुमचा जो रिसिव्हर जो आहे, म्हणजे काय म्हणू आपण, जो तुमचा हँडसेट जो असतो, त्या हँडसेटमधला जो रिसिव्हर स्पीकर आहे, तो स्पीकर त्याला डिकोड करतो, इलेक्ट्रिक फॉर्मॅटमधून ऑडिओमध्ये कन्वर्ट करतो. याच्यात काय केलं आपण, सिग्नल हा डायरेक्ट विदाउट प्रोसेसिंग आपण सिग्नल ट्रान्समिट केला, म्हणून त्याला म्हटलं आपण
टेलिफोन कम्युनिकेशन इज एक्झाम्पल ऑफ बेसबँड. टेलिफोन कम्युनिकेशन, मोबाईल कम्युनिकेशन नाही. मोबाईल कम्युनिकेशन जे आपण म्हणतो ॲक्च्युली मोबाईल नाहीच, त्याला आपण म्हणतो सेलफोन. आपण जो मोबाईल जो आहे आपण जो यूज करतो दॅट इज अ सेलफोन. सेलफोन का म्हणायचा आपल्याला तोही पार्ट पुढे स्टडी करायचा, या चॅप्टर्समध्ये आपल्याला तोही स्टडी करणार आहोत. सो टेलिफोन कम्युनिकेशन इज द एक्झाम्पल ऑफ बेसबँड कम्युनिकेशन. नेक्स्ट कम्युनिकेशन दॅट इज ऑब्वियसली मॉड्युलेटेड कम्युनिकेशन किंवा मॉड्युलेटेड ट्रान्समिशन. व्हॉट इज मॉड्युलेटेड कम्युनिकेशन? जेव्हा हा सिग्नल आपण ट्रान्समिट करतो, कुठला जो कन्वर्ट केलाय इलेक्ट्रिक फॉर्मॅटमध्ये, त्या सिग्नलला प्रोसेस केली जाते. आता कशी प्रोसेस करतात पुढे ती स्टडी करतोय आपण टाइप्स ऑफ मॉड्युलेशनमध्ये. ॲम्प्लिट्यूड मॉड्युलेशन, फ्रिक्वेन्सी मॉड्युलेशन, फेज मॉड्युलेशन अँड पल्स मॉड्युलेशन. तर आपण काय करतो, जेव्हा त्या सिग्नलचा एक एक कॅरेक्टरिस्टिक्स म्हणजे आयदर ॲम्प्लिट्यूड, फ्रिक्वेन्सी, फेज और पल्स ही आपण व्हेरी करतो विथ द इन्स्टंटेनियस व्हॅल्यू ऑफ, म्हणजे ॲक्च्युली आपण काय केलं, सिग्नलचे ॲम्प्लिट्यूड नाही व्हेरी केली आपण, तो सिग्नल जो आहे त्या सिग्नलला कॅरी केलं जातं बाय युजिंग अ कॅरियर फ्रिक्वेन्सी. कॅरियर सिग्नल म्हणतो आपण त्याला. मग तो कॅरियर सिग्नल काय असतो, तो ऑडिओ सिग्नल किंवा इन्फॉर्मेशन त्याची फ्रिक्वेन्सी लो असते, कमी असते, आणि तो जो सिग्नल आपण ट्रान्समिट केला फॉर लॉंग डिस्टन्स तो काय होणार, तो हळूहळू त्याचं काय आपण गेलं 11ला स्टडी केलं आहे डॅम्प्ड अँड अनडॅम्प्ड ऑसिलेशन. त्याची ॲम्प्लिट्यूड कमी कमी शेवटी तो लॉंग डिस्टन्सला झिरो होणार. मग ॲम्प्लिट्यूड झिरो झाले की आपल्याला सिग्नलच मिळणार नाही. म्हणून त्या सिग्नलला काय केलं जातं, कॅरियरच्या बरोबर आपण सेंड केलं. मग आता कॅरियर काय करतो, तर मॉड्युलेटिंग सिग्नल प्रमाणे कॅरियरची ॲम्प्लिट्यूड, फ्रिक्वेन्सी, फेज आणि पल्स वन ऑफ द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ कॅरियर सिग्नल, नॉट अ इन्फॉर्मेशन, नॉट अ मॉड्युलेटिंग सिग्नल. मॉड्युलेटिंग सिग्नल प्रमाणे कॅरियरचं आपण एक कॅरेक्टरिस्टिक्स आपण चेंज करतो आणि त्याला म्हणतात मॉड्युलेशन. सो मॉड्युलेशन इज अ प्रोसेस, इट इज अ प्रोसेस इन विच the amplitude, frequency, phase and pulse of carrier signal get changes with the instantaneous value of modulating signal. त्याला म्हणायचं मॉड्युलेशन. आणि हा सिग्नल जेव्हा आपण ट्रान्समिट करतो देन इट इज नोन ॲज मॉड्युलेटेड कम्युनिकेशन. आपल्याला कुठल्या कुठल्या मॉड्युलेशन स्टडी करायचे आहेत, आपल्याला स्टडी करायचं आहे ॲम्प्लिट्यूड मॉड्युलेशन, फ्रिक्वेन्सी मॉड्युलेशन अँड फेज मॉड्युलेशन. सो these are the types of communication used in the modern electronic communication. So friends, thanks for watching this video lecture. Bye, take care. See you again in our next lecture in which we are going to study the next topic. आपल्याला पुढे स्टडी करायचं आहे फ्रिक्वेन्सी स्पेक्ट्रम. म्हणजे फ्रिक्वेन्सी स्पेक्ट्रम काय आहे, तर आपण वेगवेगळ्या स्पेक्ट्रम्स घेतलेले आहेत. फ्रिक्वेन्सी रेंज आहेत, लोअर फ्रिक्वेन्सी आणि हायर फ्रिक्वेन्सी. तो जो त्यातला बँड जो असतो त्याला स्पेक्ट्रम म्हणतात. आणि त्या स्पेक्ट्रम जो आहे त्याचं डिस्ट्रीब्युशन केलं जातं आणि त्या स्पेक्ट्रममध्ये आपण काय करतो, सिग्नल ट्रान्समिट करतो. तर त्या फ्रिक्वेन्सी स्पेक्ट्रम आणि त्या फ्रिक्वेन्सी स्पेक्ट्रममध्ये कुठल्या टाईपचं कम्युनिकेशन आहे ते आपल्याला नेक्स्ट लेक्चरमध्ये स्टडी करायचं आहे. सो फ्रेंड्स, वन्स अगेन थँक्स फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ लेक्चर. बाय, सी यू अगेन अँड टेक केअर. बाय.